पहिले थकून जायचं काहीतरी करा पडला तिरुपती तुम्ही काळजी घ्या तर हो नाही बा, मला वाटतं हे आता वर्षभरात ते पहिल्यांदा एवढं ब्लड प्रेशर नाही वाढत हो. विषय म्हणजे सगळं एवढ्या गोळ्या घेऊन कसं वाढतं मला नाही लक्षात येत काय डॉक्टर हा चक्कर आली मला वाटतं ते रिॲक्टिव्ह झालं काहीतरी वेगळं कारण पण असं हाय ब्लड प्रेशर ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम आहे. आता ब्लड प्रेशर नॉर्मल किती आहे. दिवसापासून नाही काल सकाळी म्हणजे आधी नव्हतं ब्लड प्रेशर नाही. गोळी गेलो होतो तुम्ही रोज चेक करत होते ब्लड प्रेशर हो याला सांग छोटंसं मशीन आहे आजकाल आहे ना आरामात हा बॅलन्स घेतो सकाळी मी आज सकाळचा कार्यक्रम हो सकाळचा कार्यक्रम झाला तुम्ही याला गाडी विमानतळावर विचारलं त्याने मला सांगितलं की कल्पना होती परवा तर कार्यक्रम वगैरे जास्त झाले पण